नमस्कार मंडळी मंडळी, आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे सप्टेंबर महिन्यातल्या मेष राशीच्या मासिक राशी भविष्याच्या विषयी। मेष राशी राशीचक्रातली पहिली राशी असून या राशीचा स्वामी ग्रह मंगळ असून अग्नितत्वाची क्षत्रिय वर्णाची ही राशी आहे, हे आपण बऱ्याचदा पाहिलेलं पण आहे। त्यामुळे तडफदार, नेतृत्व, लढाऊपणा आणि स्वभावामध्ये उग्रता ही थोडीशी जास्त प्रमाणामध्ये असते। ब्लड प्रेशर, ॲसिडिटी, रक्तदोष असण्याची शक्यतासुद्धा यांच्यामध्ये जास्त असते। मंडळी, या मेष राशीचं बोधचिन्ह आहे त्याची आपण आजच्या भागात माहिती घेणार आहोत, आणि तो आहे मेंढा, जो चतुष्पाद प्राण्यांमध्ये डोक्याने लढणारा म्हणून ओळखला जातो। याची सर्व ताकद त्याच्या डोक्याच्या भागामध्ये असते। त्याच्या डोक्याने मारलेली एक ढुशीसुद्धा समोरच्याला एकदम गारद करून नेस्तनाभूत करून टाकते, हे सगळ्यांना माहितीच आहे। अगदी तसाच स्वभाव असतो ह्या मेष राशीच्या मंडळींचा। स्वतःच्या बुद्धीवर आणि मनगडातल्या असलेल्या जोरावर त्यांचा सर्वात जास्त विश्वास असतो। तळावर तळ हातावरती असलेल्या ज्या रेषा असतात आणि कुंडलीमधील ग्रहांचा जो अभ्यास असतो त्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या कर्तृत्वावर आणि बुद्धीवर काम करून यश मिळवण्यावरती यांचा अधिक जोर असतो। यांच्या या राशीमधील जे नामाक्षर आहे ते च ल आवरून सुरू होणार असतं। अश्विनी, भरणी आणि कृत्तिका ही नक्षत्र मेष राशीमध्ये येतात। आपण मंडळी जी नेहमी पाहत आहे त्यांना आता हे पाठ झाला असेलच। नक्षत्रावरून आपल्याला माहितीच आहे की स्वभावातले गुणवैशिष्ट्य यांचा सखोल अभ्यास अतिशय चांगला करता येतो। त्यामुळे आपल्या राशीमधील म्हणजे मेष राशीमधील जी नक्षत्रांची माहिती आहे ती घ्यायची असेल तर खाली अवश्य दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही ती माहिती करून घ्या। नक्षत्रांची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती याआधीच आपण प्रकाशित केलेले आहेत आणि म्हणून ते अवश्य तुम्ही पाहू शकता। या महिन्यामध्ये महत्त्वाचे ग्रह हे राशीला शुभ परिणाम देण्याच्या अत्यंत उत्तम परिस्थितीमध्ये आहेत, कारण गुरुग्रहाचं भ्रमण या महिन्यामध्ये 14 तारखेपर्यंत लाभस्थानातून तर नंतर कर्मस्थानातून म्हणजेच दशमस्थानातून जे विशेष शुभकारक समजलं जातं, तर मंगळ, बुध, रवी, शुक्र या ग्रहाचं भ्रमण पंचम, षष्ठ, सप्तम स्थानातून शुभकारक रीतीने होणार आहे। त्याचे काय बरं शुभ परिणाम मिळणार आहेत, तसेच कोणती आपल्याला काळजी ह्या संपूर्ण महिन्यामध्ये घ्यायची आहे, कशी करायची आखडी या संपूर्ण महिन्याच्या या ग्रहताऱ्यांच्या अभ्यासावरून, ही सर्व माहिती आपल्याला आजच्या भागामध्ये करून घ्यायची आहे। मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टा यामधून। मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म अशा विविध गूढ विषयांच्या माहिती आणि त्याचा सखोल अभ्यास करून घेण्यासाठी ज्योतिष कट्टा हे यूट्यूबवरील चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे जे नवीन व्हिडिओ प्रकाशित होत असतात त्यांची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळते, त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येतं, त्यामुळे आमचा एकही व्हिडिओ आपण चुकवू शकत नाही। चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये मेष राशीचं मासिक राशी भविष्य काय बरं फळ देणार आहे। मंडळी, हे राशी भविष्य आपण पाहतो आहोत ते चंद्र राशी आणि लग्न राशीनुसार करून माहिती करून घेत आहोत। तसेच हे राशीफळ आपल्याला सर्वच्या सर्व तंतोतंत लागू पडेल असं बिलकुल आम्हाला म्हणायचं नाही, कारण तुमची जी वैयक्तिक कुंडली असते त्यामधले ग्रहयोग कसे असते, कसे आहेत, दशा कोणती आहे, महादशा कोणती आहे, त्यावरती हे गोचर ग्रहांचं फळ अवलंबून असतं। आणि हे लक्षात घेऊन जर आपण हे मासिक राशी भविष्य माहिती करून घेतलं तर तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होतो। या सप्टेंबर महिन्यामध्ये रवी, शुक्र, मंगळ आणि बुध या ग्रहांचं भ्रमण हे पंचम, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या स्थानातून होणार आहे। त्यामुळे आर्थिक बाबतीमध्ये नोकरदार आणि व्यावसायिक मंडळींना हा संपूर्ण महिना विशेष शुभकारक तर राहीलच, शिवाय आर्थिक बाबतीमध्ये लाभ देणारा म्हणजेच फायद्याचा राहणार आहे। नवीन कामकाज आणि व्यवहार त्यामुळे या महिन्यामध्ये आपण पूर्ण करायला बिलकुल हरकत नाही, कारण तशी संधी आपल्याला चालून येणार आहे, त्यामुळे या संधीचं सोनं करायचं आहे। शिवाय गुरुचं 14 तारखेनंतर कर्म म्हणजे राशीच्या 10व्या स्थानातून होणारं भ्रमण हे व्यापाराला अजून शुभयोग निर्माण करून देत आहे। त्यामुळे व्यापाराचे नवीन नियोजन आणि नवीन मोठी गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना आपण उपयोगात आणू शकता, कारण या ग्रहांची चांगली साथ तुम्हाला मिळणार आहे। कामाच्या ठिकाणी नवीन व्यवहाराला चांगली गतीसुद्धा राहणार आहे। या संपूर्ण महिन्यामध्ये बुध आणि रवीची साथ असल्यामुळे नवीन व्यवहाराची, कागदपत्रांची कामं ही मार्गी लागतील। विशेष करून कोर्ट कचेरी, सरकार दप्तरीमधले असलेली कामं ही सुरळीत पार पडताना दिसतील, त्यातल्या अडचणी कमी होतील, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल आणि त्या ठिकाणी योग्य ती मदत, सहकार्य, मार्गदर्शन मिळाल्यामुळे कामं लवकर होण्याकडे कल राहील।
5 सप्टेंबर नंतर स्वराशीमध्ये स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे तुळा राशीमध्ये येणारा शुक्र आणि मेष राशीला सातवा येणारा हा जो शुक्र आहे हा आर्थिक फायद्यासाठी जास्त उत्तम समजला जातो. अडकलेली जी काही आर्थिक कामं असतात त्यामुळे या महिन्यात ती पूर्णत्वाला जाताना दिसतात या शुक्रग्रहामुळे. जुनी उधारी असेल, अडकलेले पैसे असतील, त्याची वसुली होण्यासाठी ह्या शुक्रग्रहाचा ग्रहयोग हा विशेष शुभकारक असल्यामुळे तुम्हाला जाणीवपूर्वक वसुलीकडे लक्ष द्यायला हरकत नाही, बऱ्यापैकी वसुली होऊ शकते. नोकरीच्या ठिकाणी सुद्धा रखडलेली पगारवाढ या महिन्यामध्ये होऊ शकते, म्हणजे ही बातमी या महिन्यामध्ये यायला बिलकुल हरकत नाही. चांगल्या पगाराच्या नोकरीच्या शोधामध्ये असाल तर या महिन्यामध्ये प्रयत्न करायला हरकत नाही. रवी आणि बुध त्याचबरोबर मंगळ आणि शुक्र यांचं जे सहाय्य आहे त्याच्यामुळे जागेच्या व्यवहाराला सुद्धा चांगले दिवस या सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत. जागेच्या खरेदी विक्रीला वेग येईल, व्यवहार फायद्याचे ठरतील. या संपूर्ण महिन्यात हे सर्व आर्थिक व्यवहार मात्र अवश्य पूर्ण करण्याचा नियोजन करण्याचा भाग मात्र आपल्याला करावा लागेल. नवीन घर घेण्याच्या विचारामध्ये असल्यास गुरुग्रहाची साथ 16 सप्टेंबरपर्यंत अतिशय उत्तम आहे, अर्थात त्यानंतरही लागणार आहे परंतु ती त्यापर्यंत खूप चांगली आहे. आपण जर योग्य घर शोधलं तर योग्य ते सापडेल किंवा मिळेल असा हा महिना घराच्या बाबतीमध्ये आपल्यासाठी चांगला आहे. बँकेमध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये नवीन अकाउंट उघडणं, नवीन व्यवहार सुरू करणं यासाठी या महिन्याचा बुध शुक्र ग्रह यांचं सहाय्य चांगलं लाभतं आहे आपल्याला. विशेष करून नवीन व्यापार करत असल्यास बँकेमध्ये नवीन करंट अकाउंट म्हणजे व्यापाराचं अकाउंट जर सुरू करायचं असेल तर त्यासाठीसुद्धा हा महिना अत्यंत शुभकारक राहणार आहे. शेअर मार्केटमध्ये सुद्धा प्रॉफिट बुक करायला आणि नवीन गुंतवणूक करण्यासाठी नवीन जर काही स्क्रिप्ट असतील तर त्या अभ्यासायला हा संपूर्ण महिना आपल्याला शुभ राहणार आहेत. इलेक्ट्रॉनिक, IT, बँकिंग, फार्मा, FMCG या सेक्टर या महिन्यामध्ये तुम्हाला फायदा मिळवून देणारे ठरतील. शिवाय सोन्यामध्ये केलेली गुंतवणूक या महिन्यामध्ये लाभ मिळवून देणारी ठरणार आहे. लाँग टर्म तसंच शॉर्ट टर्म अशी दोन्ही प्रकारची शेअर मार्केटमधली गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा महिना अतिशय उत्तम राहणार आहे. विशेष करून शेअर मार्केटमध्ये जी मंडळी ट्रेडिंग करतात म्हणजे रोजच्या रोज व्यवहार आणि व्यापार करतात, फायदा कमवतात, अशा लोकांसाठीसुद्धा हा महिना आपल्याला लाभ करून देण्यासाठी सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. बिलकुल सोडू नका, अर्थात योग्य अभ्यास, योग्य मार्गदर्शन आणि कुठलीही घाई न करता आपल्याला हे करायचं आहे. शेतकरी वर्गासाठीसुद्धा हे ग्रहमान शुभ राहणार आहे. गुरु, शनी, मंगळ, रवी या ग्रहांची साथ शुभकारक असल्यामुळे शेतकरी वर्गालासुद्धा आर्थिक फायदा मिळवून देणारा ग्रहमान या महिन्यामध्ये राहणार आहे, त्याचा अवश्य फायदा करून घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांचा विचार केला तर गुरुग्रहाची साथ असल्यामुळे महत्त्वाचे निर्णय विद्या अभ्यासामधले घेण्यासाठी या महिन्यामध्ये आपण चांगली मदत ही सगळी मिळणार आहे. त्यामुळे विशेष करून उच्च शिक्षणाचे योगसुद्धा उत्तम असल्यामुळे परदेशी जाण्यासाठी जर तुमची इच्छा असेल तर ह्या विद्यार्थ्यांनी हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा आहे. त्यामुळे प्रयत्न करायला, प्लॅनिंग करायला बिलकुल हरकत नाही. संरक्षण, पोलीस, इंजिनिअरिंग, तांत्रिक आणि इलेक्ट्रिसिटी या विषयांमधलं असलेलं शिक्षण आणि करिअर हे मेष राशीसाठी नेहमीच लाभ देणारं ठरतं. करिअर आणि कुंडली मार्गदर्शन किती महत्त्वाचं असतं हा सांगणारा व्हिडिओ आपण याआधीच आपल्या चॅनलवरती प्रकाशित केलेला आहे. मंडळी, तो पाहिला नसेल तर अवश्य पहा आणि त्याची लिंकसुद्धा आपण खाली दिलेली आहे. विवाह इच्छुक मंडळींना शुक्र आणि गुरुग्रहाची साथ या संपूर्ण महिन्यामध्ये अतिशय उत्तम राहणार आहे. शुक्रग्रहाची साथ ह्या संपूर्ण महिन्यामध्ये उत्तम असल्यामुळे सांसारिक सुखाचे उत्तम क्षण सांसारिक लोकांनासुद्धा या महिन्यामध्ये अनुभवायला मिळतील. कुटुंबाबरोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बाहेरगावी जाण्याचे संकेत बदलणारा बुध आणि अगोदरचपासून शुक्र हा ग्रह या राशीला देत आहे. गुरुची तृतीय, पंचम, सप्तम स्थानावरील दृष्टी आणि बुधमंगळ ग्रहाचं सहाय्य या महिन्यामध्ये आपल्याला लाभत असल्यामुळे आपल्या भावंडांचं आणि आपल्या अर्थातच जोडीदाराचं, मित्रपरिवाराचं खूप चांगलं सहकार्य तुमच्या कामामध्ये मिळणार आहे. या महिन्यामध्ये आरोग्याचा विचार करायचा असल्यास उष्णतेचे विकार, रक्तदाब असल्यास मात्र थोडंसं जास्त सांभाळावं लागणार आहे, कारण हा त्रास संभवतो. महिन्याचा पहिला आठवडा त्यासाठी विशेष जास्त लक्ष द्यायचं आहे. या महिन्यामधील अशुभ ग्रहांचे त्रास कमी करण्यासाठी असं म्हणण्यापेक्षा शुभ ग्रहांचे शुभ परिणाम वाढवून मिळण्यासाठी महालक्ष्मी अष्टक आणि गणपतीचं अथर्वशीर्ष या स्तोत्रांचं पाठ रोज अवश्य 3 वेळा कोणत्याही वेळेमध्ये अवश्य करा. मंगळवारी गणपती दर्शन घेता आलं तर अवश्य घ्या. मंडळी, या महिन्यामध्ये लगबग असणार आहे ते आपल्या गणेश उत्सवाची. कशी करायची आहे गणेशाची स्थापना, कोणती आणायची आहे गणेशाची मूर्ती आणि या गणेश उत्सवामध्ये
कोणती घ्यायची आहे काळजी, असे अनेक विषयांचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये गेल्या 2 ते 3 वर्षापासून आपण प्रकाशित केलेले आहेत. अवश्य माहिती घ्या मंडळी, कारण त्यांची लिंक तुम्ही माहिती घेण्यासाठी अवश्य खाली दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन गणेश उत्सवाची माहिती आपण घेऊ शकता. या महिन्यामधल्या ज्या शुभ तारखा असणार आहेत ते म्हणजे 1 ते 11, 15 ते 20 आणि 24 ते 30. मंडळी, वास्तुशास्त्राचा प्रत्येक दिशेची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधीच प्रकाशित झालेले आहेत, ते सुद्धा पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, ज्यांना वास्तू आणि ज्योतिषशास्त्रामध्ये करिअरबद्दल, व्यवसायाबद्दल ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीचं मार्गदर्शन घ्यायचं असेल, वास्तूचं मार्गदर्शन घ्यायचं असेल, तर हे सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी आपण आमच्या कार्यालयामध्ये संपर्क साधू शकता. अर्थात 10 ते 2 आणि 5 ते 8. आणि आमचा संपर्क क्रमांक आहे 9892156163. हा संपर्क क्रमांक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे आणि आमच्या थंबनेलवरती पण आम्ही नेहमी तो प्रकाशित केलेला असतो मंडळी. तसेच ह्या चातुर्मासामध्ये विविध प्रकारच्या उपासना, मंत्रसाधना कशा कराव्यात, काय आहेत प्रत्येक मंत्राचे उपयोग, काय आहेत त्याचे नियम, हे सगळ्या साधना आणि मंत्रपाठ करत असताना त्याचं अतिशय सुंदर माहिती देणारं पुस्तक आपण आधीच प्रकाशित केलेलं आहे अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर. हे सुद्धा आपण घरपोच अगदी भारतामध्ये कुठेही मागवू शकता. चैतन्य लहरी हे त्या पुस्तकाचं नाव आहे मंडळी. याची किंमत आहे 251 रुपये आणि पोस्टल चार्जेस फक्त 80 रुपये. असे एकंदरीत हे पुस्तक आपण कुठेही मागवू शकता किंवा आपल्या नातेवाईक मित्रपरिवारामध्ये भेटसुद्धा देऊ शकता. परंतु मंडळी, ह्यासाठी आपल्याला संपर्क मात्र आमच्या कार्यालयात प्रत्यक्ष फोन करून साधायचा आहे. मंडळी, हे गणपतीचा असलेला सप्टेंबर महिना आणि गणेश उत्सवाची लगबग आपल्या प्रत्येक घरामध्ये असणारच आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबाला आणि आपल्या राशीच्या सगळ्या मंडळींना, मित्रपरिवारांना, घरामध्ये हे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असंच कायम राहू दे, ही गणेशाच्या पुढे आपण प्रार्थना करूया. आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहायला विसरायचं नाही ती म्हणजे राशीचक्रातली दुसरी रास, म्हणजे वृषभ राशीचा महिना कसा जाणार आहे सप्टेंबर याबद्दलची. मंडळी, पुन्हा एकदा लोभ आहे असावा, गणपती बाप्पा मोरया.